हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल। तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे 5 प्रकारच्या भाज्या आणि त्याही 5 मिनिटांमध्ये बनणारे आहेत फ्रेंड्स। तर आजचा व्हिडिओ हाच आहे इन्स्टंट भाज्यांचा आणि त्या बनतात सुद्धा टेस्टी फ्रेंड्स। तर भाज्या मी आता कट करून घेते। अगोदर मी भेंडी कापून घेते कारण भेंडीच बनवायची अगोदर। फ्रेंड्स, मी या 5 प्रकारच्या भाज्या 5 मिनिटांमध्ये बनणाऱ्या मी ह्या हिरव्या मिरचीचा वापर करून बनवणार आहे। वाटून किंवा कापून हिरवी मिरची टाकणार आहे फ्रेंड्स। कुठल्याही प्रकारची लाल मिरची किंवा आपला काळा मसाला नाही वापरणार आहे। तर अगोदर मी भेंडी बनवण्यासाठी मी कढई ठेवली गॅसवरती। त्यात मी अगोदर मिरची आणि लसूण टाकलेलं आहे कापून। तर नंतर मी तेल वतते कारण मिरची जास्त तडतड नाही करत आणि उडत नाही किंवा अशी नाही काय मागची आपली फरशी पण खराब नाही होते जास्त। गॅसच्या मागची शेगडीच्या मागची फरशी आणि त्यात थोडीशी हळद टाकलेली आहे आणि परतून घ्यायचं आहे फ्रेंड्स। त्याच्यानंतर ही आपली कापलेली भेंडी। ह्या भेंडीमध्ये तुम्ही कांदा पण टाकू शकता फ्रेंड्स कापून, पण मी नाही टाकत आहे कारण जरा पटपट बनवायची आहेत ना आपल्या भाज्या। 5 मिनिटांमध्ये बनवायची आपल्याला भेंडी। तर ही चांगली मिक्स करून घ्यायची आणि याच्यावर ठेवायचं आहे झाकण। 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आपल्याला आणि मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे, लगेच नाही टाकायचं आहे। 3 मिनिटं झालेले आहेत आपले आणि आता टाकायचं आपल्याला मीठ। आणि मी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे, जरा जाड वाटून घेतलेलं आहे। ते मी भेंडीमध्ये आणि आपल्या वांग्याच्या भरतामध्ये टाकायचं आहे आपल्याला। जरा चव छान येते जरा मोठे वाटलेले शेंगदाण्यामुळं। मीठ अगोदर का नाही टाकायचं तर ते लम्स पकडतात ना सर, आपले ह्याच्यासारखे लाईनीसारखे दिसतात लम्स ते, त्यामुळं लगेच मीठ नाही टाकायचं। थोडीशी अर्धवट शिजल्यानंतर मीठ टाकायचं आपल्याला। तर ही चांगली परतून घ्यायची भेंडी। 3 मिनिटं आपण वाफवून घेतलेली आहे, नंतरच्या अजून एकदा 2 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायची भेंडी। आणि तोपर्यंत मी बारीक शिमला मिरची कापून घेते एकदम स्क्वेअरमध्ये। आपल्याला ही शिमला मिरची बनवायची। ह्या सगळ्या भाज्या फ्रेंड्स मी बिना पाण्याच्या बनवणार आहे फ्रेंड्स। तुम्ही पाहू शकता एकामध्येही पाणी नाही वापरायचं आपल्याला, बिना पाण्याच्या नुसते वाफवून घ्यायच्यात आपल्याला भाज्या। 2 मिनिटं झालेले आहेत, आपली भेंडी छान तयार आहे। वास असा कसा खमंग सुटलेला आहे। मिक्स करून जरा काढून घेऊयात भांड्यामध्ये एका। आणि फ्रेंड्स, याच कढईमध्ये मी बनवणार आहे शिमला मिरची। तर अगोदर तेल टाकलेलं आहे मी याच्यामध्ये आणि नंतर जिरं टाकणार आहे थोडंसं। तर जिरं टाकल्यानंतर मोहरी नाही टाकायची याच्यात, मी जिरंच टाकत असते। जिराने अशी छान चव येते। आणि ही आपली शिमला मिरची बारीक कापलेली आणि याच्यामध्ये टाकायची हळद आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार तुमच्या आणि मिक्स करून घ्यायचं एकदा। आणि फ्रेंड्स, याच्यामध्ये टाकायचं आहे 3 चमचे बेसन आणि एकदम असं बेसन टाकलेली ही शिमला मिरची फ्रेंड्स तुम्ही एकदा बनवून खाऊन बघा घरामध्ये, खूपच अप्रतिम लागते चवीला। आणि मी हे टाकलेले 3 चमचे बेसन आणि बेसन टाकून झाल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे शिमला मिरची फ्रेंड्स। आणि मी आता काय करणार आहे, ह्या गॅसवर शिफ्ट करणार आहे माझ्या उजव्या हाताच्या गॅसवरती। आणि इकडं मी फ्रेंड्स भरताचं वांगं छान असं तेल लावून मी भाजून घेणार आहे भरीत करण्यासाठी। असं चांगलं भाजून घ्यायचं आहे, काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे फ्रेंड्स, म्हणजे आतून चांगलं शिजलं पाहिजे वांगं। हे वांगं 2 मिनिटात आपल्याला भाजून घ्यायचं आहे, 2 मिनिटात भाजलंच जातं बघा। छान असं भाजलेलं आहे। आपले शिमला मिरची पाहूया, 2 मिनिटं झालेले आहेत। आता शिमला मिरची पण छान अशी खरपूस भाजलेली आहे आपली, तळली गेलेली आहे खरपूस। अजून 1-2 मिनिटं त्याला आपण वाफवून घेऊया शिमला मिरचीला। 2 मिनिटं झालेले आहेत। आणि फ्रेंड्स, यात जरा कापलेली कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घेऊ आणि नंतर काढून घेऊयात लगेच भांड्यामध्ये। कारण याच कढईत आपल्याला बनवायचं आहे भरीत वांगं बनवायचं आपल्याला टेस्टी। वास काय बेसनाचा सुटलेला आहे, खमंग अप्रतिम वास सुटलेला आहे फ्रेंड्स। कापून थोडंसं काढते साल, वांग्याची साल अशी काढून घ्यायची काळसर आपल्याला। आणि मी 10-15 हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत आणि टाकून घेते आपल्याला वाटायच्या। याच्यामध्ये अद्रक लसूण आणि थोडंसं जिरं टाकून वाटून घ्यायचं आहे। आणि हा मिरचीचा मसाला मी 3 भाज्यांना वापरणार आहे फ्रेंड्स, एक भरीत, भोपळा आणि कोबी यासाठी वापरणार आहे फ्रेंड्स। आणि याच्यामध्ये टाकायचं आहे कढईमध्ये तेल, थोडंसं जिरं आणि कांदा टाकून छान असा कांदा आपल्याला ब्राऊन रंगावर तळून घ्यायचा आहे कांदा।
भरीत करणं खूपच सोपं आहे फ्रेंड्स, अति सोपं आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतं भाकरीबरोबर वगैरे. पण आम्ही चपातीबरोबर खाणार आहे फ्रेंड्स. यातला एक भाग मी भरतासाठी वापरणार आहे, मिरची अद्रक लसूण वाटलेला. आणि हे आता मी काय करते, भरताचं वांग असं कापून घेते बारीक बारीक तुकडे. हा मसाला पण चांगला असा परतून घ्यायचा आहे, तेलामध्ये तळला गेला पाहिजे मसाला. याच्यामध्ये थोडीशी हळद मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि यालाही छान असं परतून घ्यायचं आहे. नाही का भरीत वांग आपलं शिजवलेलं भाजलेलं वांग हे टाकून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे फ्रेंड्स. हे 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे, 2 मिनटं झाकून ठेवून घ्यायचं आहे, जो वाफरलं जातं. आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट. मी भेंडीत आणि याच्यातच वापरलेलं आहे फ्रेंड्स शेंगदाण्याचं कूट. आणि मिक्स करून घ्यायचं छान कोथिंबीर शेंगदाण्याचं कूट आणि लगेच आपण भरीत काढून ठेवूया. वाव, काय मस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे, असं वाटतं लगेच भरीत आणि भाकरी खायला बसावं. आणि कोबी कापून घेते फ्रेंड्स बारीक आपल्याला हवा तसा. आणि याच कढईमध्ये मी कोबी पण बनवणार आहे फ्रेंड्स. आता मी याच्यात तेल नाही टाकत आहे, अगोदर मोहरी टाकते. मोहरी तडतडल्यानंतर मी तेल टाकणार आहे फ्रेंड्स, कारण का जी शेगडी आहे ना त्याच्या मागची फरशी अशी म्हणजे खराब नाही होत, जास्त तेल नाही उडत त्याच्यावर मागे शेगडीच्या मागेच्या फरशीवर. कारण मोहरी अगोदर तडतडली ना आणि नंतर तेल टाकलं तर काही म्हणजे जास्त फरक नाही पडत, तेल नाही उडत जास्त. आणि हळद टाकून घेतलेले फ्रेंड्स, मिरची हळद आणि आपला कोबी कापलेला चांगला असा परतून घ्यायचं आहे. कोबी सगळी हळद लागली पाहिजे, हळद मसाला कोबीला, म्हणून छान असं परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. मिक्स करायचं छान असं आणि झाकण लावून 1-2 मिनटं शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी हा लाल भोपळा, याला काशी भोपळा पण म्हणतात आय थिंक, तो कापून घ्यायचा आहे आपल्याला. हा भोपळा पण फ्रेंड्स खूप छान चवीला लागतो, बनवून बघा एकदा. मी इकडं शिफ्ट केलेलं आहे कोबीची कढई. आणि हे दुसऱ्या पॅनमध्ये मी मोहरी टाकलेली अगोदर. मोहरी तडतडल्यानंतरच मी तेल टाकणार आहे फ्रेंड्स, कारण तडतडायच्या अगोदर तेल नाही टाकायचं. तेल टाकून नंतर नाही मोहरी टाकत आहे मी कधी. तेल आपल्याला हवं तेवढं टाकून मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि याच्यामध्ये मी आपला राहिलेला मिरचीचा मसाला तो पण टाकून घेणार आहे. हळद टाकलेली आहे, मीठ आपल्या चवीनुसार. आणि हा आपला राहिलेला मिरचीचा मसाला सगळा घालून घेते याच्यामध्ये भोपळ्यामध्ये आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे फ्रेंड्स भोपळा. झाकण लावून 1-2-3 मिनटं झाकण लावून परतून घ्यायचं आहे. बघा आपल्या कोबीला अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी 1-2 मिनटासाठी पुन्हा एकदा झाकण लावून ठेवायचं आहे फ्रेंड्स. दोन मिनटं झालेले आहेत आपले. कोबी 5 मिनटाच्या आत शिजतो फ्रेंड्स. बघा तयार आहे आपलं कोबी. काढून घेऊयात का भांड्यामध्ये. अधूनमधून फ्रेंड्स या भाज्यांना बघावं लागतं, 1-2-3 मिनटाच्या अंतरावर बघावं लागतं काढून. माझ्याकडेही काही जाडबुडाच्या आहेत, काही पातळ बुडाच्या आहेत. जाडबुडाचे असेल तर काही करपण्याची भीती नसते, पण पातळ बुडाचे असतील तर करपण्याची भीती असते. त्यामुळे बघावं लागते 1-2 मिनटाच्या अंतरावर बघावं लागतं, 1-2-3 वेळा तरी. भोपळा आपला जवळजवळ शिजलेला आहे फ्रेंड्स. आपण एकदा चेक करू त्याला शिजला आहे का नाही. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, कोथिंबीर वगैरे. कोथिंबीर छान अशी चव येते. बघा 5 मिनटामध्ये 5 मिनटामध्ये आपला भोपळा शिजलेला आहे फ्रेंड्स. तुम्ही फ्रेंड्स ह्या भाज्या घरामध्ये टायमर लावूनसुद्धा बनवू शकता. 5 मिनटामध्येच बनतात फ्रेंड्स ह्या भाज्या. तर मी ही मनासाठी प्लेट तयार करते फ्रेंड्स. त्याला खूप भूक लागलेली आहे. भेंडी, कोबी, लाल भोपळा, भरीत आणि ही आपली शिमला मिरची. ह्या सगळ्या भाज्या बिन पाण्याच्या आणि हिरव्या मिरची फ्रेंड्स. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. खूपच अप्रतिम लागतात चवीला फ्रेंड्स. तर फ्रेंड्स मना टेस्ट करून सांगणार आहे. मला माझ्या बनवलेल्या 5 भाज्या 5 मिनटातल्या
कशा वाटतायत त्याला, कशा लागतायत चवीला. फ्रेंड्स, मला या 5 प्रकारच्या भाज्या बनवण्यासाठी जवळजवळ 20-22 मिनिटं लागले आहेत भाज्या कापून त्याची तयारी करेपर्यंत. कसे बनलेत? तू काय ट्राय केलं अगोदर? भरीत शिमला मिरची तुझी फेवरेट आहे, बेसन टाकून केलेली. मस्त आहे ना फ्रेंड्स. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.